चॅनल कोकणच्या समृद्धीचं विलीना ठाकूर आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत। एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आणि आनंदाची बातमी समोर आली आहे। राज्य सरकारने एसटी कर्मचाऱ्यांना वेतनासाठी 387 कोटींची मदत केली आहे। त्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांचे वेतन दिवाळीपूर्वी होण्याचा मार्ग मोकळा झालाय। JSW या पत्राच्या नामांकित कंपनीचा लोगो वापरून बनावटी पत्रे विक्री केल्याप्रकरणी रोहित विष्णू शेट्टी राहणार खोपेवाडी करूर याच्यावर कॉपीराइट ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय। त्याबाबतची फिर्याद EIPR इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या खासगी कंपनीचे तपासिक अधिकारी सागर अशोक आबवणे यांनी कणकवली पोलीस ठाण्यात दिली आहे। मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी गेल्या काही दिवसापासून उपोषणाला बसलेले मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी काल आपलं उपोषण मागे घेतलंय। राज्य सरकारच्या शिष्टमंडळाने जरांगे यांना आरक्षण देण्यासाठी 2 महिन्यांचा वेळ मागितला, मात्र मनोज जरांगे पाटील यांनी 24 डिसेंबर पर्यंत वेळ दिलाय। मुंबईहून चिपी परुळे येथील सिंधुदुर्ग विमानतळाच्या दिशेने प्रवाशांना घेऊन आलेले विमान येथील विमानतळावर सिग्नल न मिळाल्याने लँडिंग न होताच प्रवाशांना घेऊन मुंबईला माघारी परतल्याची घटना गुरुवारी सायंकाळी घडली। त्यामुळे या प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला। कुडाळ भैरववाडीजवळ पंचायत समिती कार्यालय नजीकच्या वळणावर गुरुवारी सकाळी 11:30च्या सुमारास एसटी आणि कार यांच्यात अपघात झाला। या अपघातानंतर येथील रस्त्यावरील वाहतूक काही काळ खोळंबली होती। या अपघातात कारचे मोठे नुकसान झाले। याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।